माय चॅनल. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ असणार आहे हेल्दी बेबी टिप्स. हेल्दी बेबी टिप्स म्हणजे आपण नवीन बाळाची कशी काळजी घ्यायची आणि आपण त्यासाठी काय पाऊल उचलले पाहिजे, ते हे सर्व क्वेश्चन आपल्या डोक्यात येत असतं. तर हा आजचा व्हिडिओ असणार आहे कन्फ्युज्ड मॉम्ससाठी आणि रिलेटिव्हसाठी. आपल्या लाईफमध्ये एक असा मुवमेंट येतो जे आपण कधीच विसरू शकत नाही आणि आपण तो व्यक्तही करू शकत नाही. तो की एक आई बनण्याचा सुखद अनुभव. इतक्याही 9 महिने इतके त्रास सहन केल्यानंतर या आपण इतकं प्रेग्नन्सी जर्नीमध्ये इतके प्रॉब्लेम्स फेस केल्यानंतर जो एक मुवमेंट येतं की आपलं बाळ आपल्या हातात येतं आणि तो मुवमेंट आपण व्यक्तच करू शकत नाही. आणि इतकी खुशी म्हणजे इव्हन आपल्या घरातले सर्व फॅमिली मेंबर्स खुश असतात आणि सर्वांच्या चेहऱ्यावर असं खूप खुशी असतं, सेलिब्रेशनचं माहोल असतं आणि सर्वीकडे असे कॉंग्रॅच्युलेशन्स आणि आपली एक आई बनवून घ्यायची, या आई बनण्याची आपण एक आई बनलोय हे हा खूप मोठा एक अनुभव असतो. सो एक आई बनल्यानंतर आपल्या डोक्यात इतकी सर्व क्वेश्चन येतं की माझं बेबी हेल्दी आहे ना, त्याचं वजन कसं आहे, त्याचं वजन तो न्यूबॉर्न झालाय तर त्याचं वजन व्यवस्थित आहे ना, त्याला अजून काही त्रास तर नाही आहे की त्याचं त्याला किती क्वांटिटीमध्ये औषध द्यायला पाहिजे, काय कुठलं औषध द्यायला पाहिजे, त्याच्यासाठी काय म्हणजे त्याच्यासाठी काय ठीक आहे काय नाही आहे, आपण त्याला किती दूध पाजायला पाहिजे, कसं दूध पाजायला पाहिजे. आणि त्याला न्यू बॉर्न असल्यामुळे आपण आपली सुरुवात तर इथूनपासून होतं की मी त्या बाळाला घ्यायचं कसं, म्हणजे मी पकडायचं कसं, तो इतकं छोटूसा आणि आपण असं कसं पकडायचं, म्हणजे इथपासून सुरुवात होतं आईची. सो आज मी या सर्व गोष्टी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि सो बाळाला दूध कधी पाजायचं, आफ्टर डिलेव्हरी तुम्ही जेव्हा ओटी मधून शिफ्ट होता तेव्हा तुमच्यावर डिपेंड, तुमच्यावर नाही पण नॉर्मल डिलेव्हरी आणि सिझेरियन डिलेव्हर डिपेंड असतं की तुम्ही बाळाला दूध कधी पाजता. जेव्हा तुम्ही ओटी मधून शिफ्ट होता तेव्हा नॉर्मल डिलेव्हरीमध्ये आफ्टर हाफ अवर मध्ये तुम्ही बाळाला दूध पाजू शकता, कारण की तुम्ही तेवढं रिलॅक्स होता की बाळाला घेऊ शकता हे आणि बाळाला दूध फीड करू शकता. पण सिझेरियन डिलिव्हरीमध्ये असं असतं की आईला अॅनेस्थेसिया दिला जातो आणि त्या आईला तेवढा 2-3 तास म्हणा होश राहत नाही. सो ती बाळालाही घेऊ शकत नाही आणि ती त्या अवस्थेतच नसते की बाळाला फीड वगैरे करवल्या जाईल. सो ती मग त्याच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे की फॉर्म्युला मिल्क बाळाला दिल्या जाईल, कारण की बाळ उपाशी राहणार नाही. सपोज त्याला भूक लागली तर फॉर्म्युला मिल्कने त्याची भूक जरा शांत होईल आणि म्हणजे जेव्हा तिला होश येईल तेव्हा ती बाळाला ब्रेस्ट फीड करू शकतं. पण WHO हे मान्य केलं आहे की मदर्सचं दूध हे बेस्ट वे आहे आपल्या बाळासाठी. सो आपण बाळाला आपलं आईचं दूध पहिल्या स्थानी ठेवायला पाहिजे आणि फॉर्म्युला मिल्क हे सेकंड स्थानी ठेवायला पाहिजे. म्हणजे काय असतं ना की त्याला काही ऑप्शन नसल्यानंतर ते दूध दिलं जातं. सो तो एक ऑप्शन आहे आपल्याकडे फॉर्म्युला मिल्कचा. दूध पाजून झाल्यानंतर त्याला बर्फ करायला पाहिजे, म्हणजे त्याला ढेकर काढायला पाहिजे. सो जेव्हा तुम्ही बाळाला दूध पाजता तेव्हा त्याला बर्फ काढणं आवश्यक आहे, कारण की त्याची ढेकर काढणं आवश्यक आहे. कारण की जेव्हा छोटं बाळ दूध पितं, दूध पित असतं तेव्हा त्याच्यासोबत म्हणजे बाहेरची हवा असं
त्याच्या पोटामध्ये जातं, बाळाच्या पोटामध्ये जातं. आणि हवा जी आतमध्ये गेलेली आहे दुधासोबत, तर ती आपल्याला काढणं जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण की जर आपण बर्फ काढली नाही या ढेकर काढली नाही, तर त्या बाळाला त्याचं पोट दुखू शकतं, त्याला त्रास होऊ शकतो. सो या पोझिशन मध्ये असं ठेवून त्याला असं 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 खालून वर खालून वर खालून वर असं बर्फ काढायला म्हणजे ढेकर काढायला पाहिजे, जेणेकरून तो रिलॅक्स राहील आणि पोटातली जी हवा आतमध्ये गेली आहे ती बाहेर यायला मदत होईल आणि बाळ असं रिलॅक्स मोडवर राहू शकतं. त्यानंतर बाळ जोपर्यंत 6 महिन्याचा होत नाही तोपर्यंत फक्त आईचंच दूध द्यायला पाहिजे आणि तेच बेस्ट वे आहे. त्यानंतर 6 महिन्यापर्यंत बाळाला पाण्याची काहीही गरज नाही, एकाही बूंद पाण्याची काही गरज नाही. कारण की जेव्हा आई दूध पाजतं त्यानंतर तिच्या दुधात इतकं सर्व काही बाळाला मिळतं, तर त्याला पाण्याची काही गरज नसते. सो तुम्ही बाळाला 6 महिन्यानंतर एक थेंबही पाणी दिलं नाही तरी चालेल. आणि बाळाची मालिश कधी सुरू करायची? सो जेव्हा बाळ न्यूबॉर्न असतं, म्हणजे तो 1 मंथचा, तोपर्यंत त्याची स्किन खूप अशी नाजूक असतं, खूप केअरनी त्याला हँडल करावं लागतं. आणि म्हणजे ती डेव्हलप स्टेजवर असते, त्याची स्किन म्हणजे बॉडी हे डेव्हलप स्टेजवर असतं. सो 1 मंथ पर्यंत तरी बाळाची मालिश अवॉइड करायला पाहिजे. त्याच्या स्किनची खूप काळजी घ्यायला पाहिजे, त्याच्या बॉडीची खूप काळजी घ्यायला पाहिजे, त्याची खूप काळजी घ्यायला पाहिजे 1 मंथ पर्यंत. आफ्टर 1 मंथ तुम्ही मालिश करू शकता, कारण की बाळ एका जागी राहतं आणि त्याला त्याचे हात पाय असं तो हलवू शकत नाही स्वतःच्या, आणि म्हणजे तितक्या प्रमाणात हलवू शकत नाही. सो तुम्हाला त्याची मालिश करणं म्हणजे नसा थोडंसं त्याला रिलॅक्स करणं आणि त्याला एक्सरसाइज करणं, म्हणजे जेणेकरून त्याच्या बॉडीची जरा हालचाल होईल आणि तो रिलॅक्स फील करेल, असं म्हणून मालिश केल्या जातं. मालिश करताना थोडंसं एक्सरसाइज म्हणून त्याच्या पोटाचे जी गॅस भरलेली असते ते आपण गॅस रिलीज करायला हेल्प करू शकतो आणि मदत होऊ शकते आपल्याला. सो आपण मालिश आफ्टर 1 मंथ त्याची करायला पाहिजे. आणि त्याला आणि मालिश पण अशी जरा नाजूक हातानेच करायला पाहिजे जमेल तोपर्यंत, कारण की आपण असं जास्त प्रेशर देऊन वगैरे नाजूक असतं ते बाळ, तर त्याच्यामुळे आपण प्रेशर देऊन असं त्याची मालिश नाही केल्या जात. सो आफ्टर 1 मंथ तुम्ही मालिश करायला पाहिजे. ऑइल मसाज करणं, ऑइल कुठलं चूज करायचं? तुम्ही तुमच्या बाळासाठी कोकोनट ऑइल यूज करू शकता, कारण की हे नॅचरल ऑइल आहे. आणि तुम्ही तुमच्या बाळासाठी कोकोनट ऑइल बिना त्यामध्ये विचार करून सुद्धाही तुम्ही यूज करू शकता, कारण की त्याने काही साईड इफेक्ट होत नाही. आणि ऑइल चूज केल्यानंतर तुम्ही बघा की त्या बाळाच्या स्किनला ते ऑइल सहन होतं की नाही, कारण की कुठलंही म्हणजे आता कोकोनट ऑइल हे सर्व बाळांना व्यवस्थित होतं, पण प्रत्येक मदर्सची चॉईस वेगळी असते. आणि कोणी पण म्हणजे प्रत्येक मदर आपल्या बाळासाठी बेस्टच निवडतं. सो तुम्ही आधी ते टेस्ट करा की बाळाला सहन होतो की नाही, आणि नंतरच तुम्ही तुमच्या ऑइल जे असतं मसाजसाठी ते निवडा, आणि बाळाला कुठलंही रॅश होणार नाही याची काळजी. बाळ जेव्हा पोटामध्ये असतं तर त्याला आतमधलं वातावरण थोडंसं वॉर्म असतं. मदर्स मदर्स त्याला त्या मदर्सच्या पोटामधलं वातावरण थोडंसं वॉर्म असतं. आफ्टर डिलेव्हरी नंतर बाळ बाहेर निघतं, तर बाहेरच्या वातावरणाची त्याचं काही घेणं देणं नसतं, कारण की तो त्या वातावरणात वाढलेला असतो. सो आफ्टर बेबीचा बर्थ
तुम्ही त्याचं बॉडीचं वातावरण थोडंसं वॉर्म ठेवलं पाहिजे, त्याला रॅप केलं पाहिजे आणि त्याला स्वेडल करून ठेवलं पाहिजे, जेणेकरून त्याची बॉडी जरा वॉर्म राहिली पाहिजे. आणि त्याला जोपर्यंत सवय होत नाही, म्हणजे 1-1.5 महिना, तोपर्यंत त्याला असं थोडंसं वॉर्म वातावरणात ठेवलं पाहिजे. आणि कानाला, हाताला, पायाला असं ऊब मिळेल असं त्याला स्वेडल करून ठेवायला पाहिजे. आणि बाळ असं जरा थंडी लागलं की बाळ खूप रडतं, कारण की त्याला बाहेरच्या वातावरणाची सवय नसतं. सो स्वेडल करणं आणि रूम मधलं या त्याच्या बॉडीतलं टेम्परेचर मेंटेन करणं हे आईचं फर्स्ट कर्तव्य आहे आणि ते आपण करूच. अंबलिकल कॉर्ड केअर आफ्टर बेबीचं बर्थ तुमच्या म्हणजे आईपासून बेबीला अलग करतं, तेव्हा नाळ कापल्या जातं आणि ते स्ट्रक केलं जातं एका पिननी. सो तुम्ही आफ्टर डिलेव्हरी तुम्ही त्या बेबीच्या नाळीची जे बेबीच्या नोवल एरिया जवळ जी स्ट्रीप बांधली आहे, या डॉक्टरनी ती लावलेली आहे, ती त्याची केअर कशी करा. बाळाची जेव्हा आंघोळ करतो तेव्हा त्यावर पाणी बिलकुल जाणार नाही. ते गेलंही तरी आपण ते सुकं कसं ठेवता येईल या ते ड्राय कसं ठेवता येईल त्याची काळजी घ्यायला पाहिजे. ते ड्राय करायला पाहिजे आणि त्याची व्यवस्थित काळजी घ्यायला पाहिजे. ते स्वतःहून आपण त्याला ती पिन काढून टाकायची नाही, कारण की ते 8 दिवस, कोणाची 4-5 दिवसात, कोणाची 8 दिवसात, कोणाची 15 दिवसात ते ऑटोमॅटिक. जेव्हा आपण हॉस्पिटलमधून सुट्टी घेऊन येतो तेव्हा आपल्याला डॉक्टर काही बाळासाठी औषधं प्रिस्क्राईब करून देतं. त्यात आपल्याला ओरल D3 म्हणजे बाळासाठी रोज 0.5 या मात्रामध्ये आपण त्याला ओरल D3 द्यायला पाहिजे बाळाला. आणि डॉक्टर स्वतः सांगतात की रोज एक टाइम 6 महिने आपल्याला रेग्युलर बाळाला D3 द्यायचं आहे, कारण की आजचं वातावरण असं आहे की आपण बाळाला उन्हामध्ये घेऊन बसतो, पण जितकी त्याला व्हिटॅमिन डी ची आवश्यकता आहे तितकी बाळाला मिळत नाही. सो आता पहिले असं नव्हतं होत, पण आता असं डॉक्टरनी प्रिस्क्राईब करून देतात की व्हिटॅमिन D3 बाळासाठी खूप आवश्यक आहे आणि ते आपण त्याची केअर केली पाहिजे आणि त्याला दिलं पाहिजे. सो व्हिटॅमिन D3 बाळाला तुम्ही जेवढ्या मात्रेत डॉक्टर बोलताय तुम्ही तेवढ्या मात्रात द्या. आणि बाळाची आपण नवीन आई बनतो तेव्हा आपल्या डोक्यात खूप असे विचार येतं आणि आपण विचार करत असतो की आपल्या हेल्दी बाळासाठी आपण काय केलं पाहिजे. तर एक मोस्ट इम्पॉर्टंट असं म्हणजे की वॅक्सिनेशन इज द बेस्ट फॉर हेल्दी बेबी, कारण की आफ्टर बर्थ तुमच्या बेबीला डॉक्टर्स BCG बोला, BCG, हेपटायटिस आणि त्यानंतर ओरल पोलिओ हे दिलं जातं. सो बाळाचं वॅक्सिनेशन तेव्हा जन्म झाल्यानंतरच सुरू होतं आणि त्यानंतर ते 5 वर्षापर्यंत त्याचे वॅक्सिनेशन्स वेगळ्या वेगळ्या वेळेवर असतं. म्हणजे प्रत्येक इयरला म्हणा, 9 महिन्याला, 6 महिन्याला, 7 महिन्याला असं वॅक्सिनेशनचा अवधी असतं. ते आपल्याला त्या अवधीत त्याचं वॅक्सिनेशन करायलाच पाहिजे. आपल्याला जर हेल्दी बेबी पाहिजे तर आपण या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे आणि त्या वॅक्सिनेशन आपण बेबीला वेळेवर दिल्या पाहिजे. तो आजचा व्हिडिओ होता की हेल्दी बेबी केअर टिप्स आणि न्यूबॉर्न हेल्दी बेबी केअर टिप्स. आय होप तुम्हाला सर्वांना आवडला असेल आणि जर तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला, या छोट्याशा केअर टिप्स आवडल्या असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. थँक्स फॉर वॉचिंग.